चला गांड भेंटी पहिला आवकी चित्र करता कोई बाळा कॉलर वाला पहुंचे वाला वो जो केतलता सीरियल आयो अच्छे पैसा कडे बघेला काय गोंधो हो म्हणजे पैसा तर पहिला पहुंचे वाला वो जो मो सीरियल टाकी पडेल मोबाइल वाला था चिंगरो ओंकी बघितला नाही यार तास व्हायला समस्त पैसा यार तास आहे आओ जरा ट्राय होंडा कोईला जबरदस्त गरम हबो रसगोल्ला ना होंडा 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 खाऊ देना होंडा खाइले गरम हबो तले गैस बारी बेसी भूमिकंप होईल आहे सगळा धुवा मारी याला सिलेंडर पाईप धुवा व्हायला पेन वाला या नौसी भी खराब